Hello, welcome to the 88th lecture, part 2 of SAP S/4HANA Financial Accounting Global Training Certification Program. So SAP S/4HANA फायनान्शियल अकाउंटिंगच्या ग्लोबल सर्टिफिकेशन साठी आपण जो हा एक यज्ञ मांडलेला आहे, आपण आज जो प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये आपण फेब्रुवारी पासून हा प्रोग्राम सुरू केला. फेब्रुवारी मध्ये पहिल्यांदा तुम्हाला मी ईसीसी चे बेसिक्स समजण्यासाठी पूर्ण फेब्रुवारी महिना ईसीसी फायनान्शियल अकाउंटिंग हे 24 लेक्चर्स मध्ये तुम्हाला मी शिकवलं. प्रत्येक लेक्चर हे जवळजवळ 2 तासाचं होतं. त्यामुळे वी कॅन से की 48 आवर्स 24 लेक्चर्स मल्टीप्लाइड बाय 2 दॅट बिकम्स 48 आवर्स. 48 आवर्स पूर्ण फेब्रुवारी 2024 मध्ये मी तुम्हाला फायनान्शियल अकाउंटिंग ईसीसी चा बेस समजून सांगितलं. अगदी शेवटपर्यंत आपण गेलो होतो, पण त्याच्यामध्ये आपला जो फोकस होता तो इट वॉज ऑन अंडरस्टँडिंग व्हॉट इज एसएपी अँड व्हॉट आर द एलिमेंटरी थिंग्स इन एसएपी. त्यानंतर मार्च महिन्यामध्ये आपण असं ठरवलं की एस4 हानाकडे जाण्यापूर्वी पहिली गोष्ट म्हणजे आपण कंट्रोलिंगचा पण बेस समजून घेतला पाहिजे. त्यामुळे संपूर्ण मार्च महिना त्यामध्ये आपण टोटल 24 लेक्चर्स ही कंट्रोलिंग मॉड्यूलची घेतली आणि कंट्रोलिंग मॉड्यूल मध्ये सुद्धा 24x2 = 48 आवर्स हे आपण त्याच्यामध्ये लर्न केलं आणि म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कम्फर्टेबली झाला. अँड देन in April we have taken, because of your exam, in April we have taken a break, but we were in constant touch with each other. आणि 10 मे ला आपण S4 हानाचे लेक्चर सुरू केले. तर आता आपलं आजचं हे 88 लेक्चर आहे. मागचं जे लेक्चर होतं ते 88, पण ते दॅट वॉज रिगार्डिंग द कॉन्फिगरेशन्स होतं. म्हणजे टॅक्स कॉन्फिगरेशन्स मध्ये हे आपण असं म्हणू शकतो की हे चौथं लेक्चर आहे. कसं तर 86 मध्ये तुम्हाला मी टॅक्सेशनचा संपूर्ण एक थेरॉटिकल पार्ट हा एसएपीच्या अँगलनी सांगितला होता. 86 मध्ये लेक्चर नंबर 86 ऑलमोस्ट फॉर 2 आवर्स आय हॅव एक्सप्लेन यू की एसएपी मध्ये टॅक्सेशन किंवा आपण ज्याला म्हणू शकतो टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स ॲज वेल ॲज जीएसटी याचं एसएपी मध्ये वर्किंग कसं होणार आहे. ओके. त्यानंतर लेक्चर नंबर 87 मध्ये आपण संपूर्ण कॉन्फिगरेशन डिस्कस केलं. त्यावेळेला कॉन्फिगरेशन मध्ये मी तुम्हाला सगळे पाथ सांगितले आणि प्रत्येक कॉन्फिगरेशनचं महत्व पण तुम्हाला समजून सांगितलं. सो दॅट वॉज ऑल्सो फॉर ॲटलीस्ट फॉर 2 आवर्स. सो 4 आवर्स आपण टॅक्स ऑन सेल्स अँड परचेसेस म्हणजे जीएसटी याच्या एका बैठकीमध्ये आपण फक्त 4 तास त्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्ट केलेले आहेत. आणि मागच्या वेळेला त्यामुळे आपल्याकडे एक स्पीड आला होता, एक आपल्याकडे गती आली होती. त्यामुळे मागच्या वेळेला साधारण आपण 88 व्हिडिओ हा 1 आवर आपण रेकॉर्ड केला आणि त्या 1 आवर मध्ये आपण कॉन्फिगरेशन्स केली. ओके. आणि आता ह्या लेक्चर मध्ये आय एम कॉलिंग दिस एज लेक्चर नंबर 88 पार्ट 2 ओनली. ओके. या लेक्चर मध्ये आपण ऍक्च्युअली डॉक्युमेंट एंटर करायचं, परचेस सेल्स आणि त्याचा इम्पॅक्ट कसा होतो इनपुट जीएसटी अकाउंटवर, इनपुट एसजीएसटी अकाउंटवर, सीजीएसटी अकाउंटवर, आउटपुट सीजीएसटी अकाउंटवर, एसजीएसटी अकाउंटवर त्याचा रिपोर्ट बघणार आहोत आणि पण एक काहीतरी टेक्निकल गोष्ट आपण डिस्कस करणार आहोत. ओके. So I'm hopeful that you are ready to learn this. This is very, very useful from practical angle. Okay. तत्पूर्वी मी काय केलंय,
मी इथे एक FB60चं एक डॉक्युमेंट एंटर केलं होतं टेस्ट पर्पजसाठी, आणि FB70चं पण मी एक एंटर केलं. ते जे एंटर केलेलं डॉक्युमेंट आहे ते मी तुम्हाला दाखवतो, त्याचा रिपोर्ट पण दाखवतो. ओके. आणि देन वी विल गो फॉर वन मोर ट्रान्झॅक्शन ऑफ FB60 अँड वन ॲडिशनल ट्रान्झॅक्शन फॉर FB70. म्हणजे तुम्हाला ते जे मी केलंय ते पण बघता येईल आणि इव्हन तुम्हाला लाईव्हचा पण एक्सपिरियन्स घेता येईल. ऑलराईट. सो व्हॉट आय एम डुईंग, मी FB60 हे वेंडर 8 मध्ये, वेंडर नंबर 8 आहे, त्या वेंडर नंबर 8 मध्ये एक मी ट्रान्झॅक्शन एंटर केलंय. अमाऊंट ₹1000 आहे आणि आपला जो GST टॅक्स आहे तो 5% आहे. 5%चं ब्रेकअप काय आहे? आपण V1 हा टॅक्स कोड डिफाईन केलाय आणि 5%चं ब्रेकअप काय आहे? 2.5% इज CGST अँड 2.5% इज HGST, असं त्याचं ब्रेकअप आहे. ओके. सो ₹1000 वर 2.5% कम्स टू ₹250. I mean 5% comes to on 1000 5%. Okay, I'll just go to that now. So directly आपण बघू दे. So I'm calling for FPL1N. ₹50 टॅक्स आहे, 1000 वर 5%. सो 25 हा आपल्याला CGST आणि HGST दिसणार आहे. हा, नाव सिन्स ऑन SAP इझी ऍक्सेस, इथे मला /n करायची गरज नाहीये. मी सरळ FPL1N वर जातो. ओके. सप्लायर नंबर 8, कंपनी कोड BDKM, आणि इथे ओपन आयटम आहे. ठीक आहे, मला ओपन आयटम पण चालेल किंवा मी इथे ऑल आयटम सिलेक्ट करतो. ओके. नको, ओपन आयटम बघतो, म्हणजे जे काही मी एक एंट्री केलेली आहे ती मला दिसेल. बिकॉज आय हॅव जस्ट एंटर्ड द इनवॉइस बट आय हॅव नॉट मेड द पेमेंट. सो एक्झिक्यूट. येस, दिस आय recorded yesterday only. All right. So 2110, document type is KR. This is the document number 16. Okay, these are all zeros and 26, and amount is 1050. Okay, you can see here in the due date column, this amount has come, net due date symbol, not due, 1050. This is the amount. कारण 1000 परचेसची अमाऊंट आहे आणि त्याच्यावरती 5% टॅक्स म्हणजे ₹50 टॅक्स आहे. ओके. तर सप्लायर अकाउंटमध्ये टोटल ₹50 टॅक्स दिसतो आपल्याला इकडे. पण सपोज मी त्याला एक्झिक्यूट करून बघितलं. ओके. इफ आय गो टू एक्झिक्यूट दिस, इथे वरती टायटलला मला दिसतंय, इथे टायटलला दिसतंय मला. त्याला मी ओपन करतो पहिल्यांदा, डबल क्लिक, and at top I can see column document overview. Okay, column document overview. थोड़ा सा टेक्निकल प्रॉब्लम है, so it is taking time. Oh, so much time is not needed actually. This thing is perhaps thinking us to make us out. अबॉर्ट होण्याची शक्यता आहे असं मला वाटतं.
ते आपण जे काही पेमेंट टर्म्स वगैरे एंटर केलं होतं त्याप्रमाणे हे इथे दिसतंय आपल्याला. On this vendor accounting, we have spent about 10 lectures. Minimum 10 lectures आपण vendor accounting वर घेतले. त्यानंतर कमीत कमी 5 ते 6 लेक्चर आपण कस्टमर्स अकाउंट वर घेतले. आफ्टर दॅट ऑन ऑटोमॅटिक पेमेंट प्रोग्राम आपण जवळजवळ 5 ते 6 लेक्चर्स ऑटोमॅटिक पेमेंट प्रोग्राम वर घेतले. डनिंग वरती आपण 3 लेक्चर घेतले. जनरल लेजर अकाउंटिंग वर आपण जवळजवळ 15 लेक्चर घेतले. असं करत करत आपला हा आता 88 ऑलमोस्ट every lecture is of minimum 1 hour and 45 minutes or 2 hours. I'm afraid the system is going to close now. Okay. It has taken a lot of time, but it has finally, the entry is in front of us. Okay. Now you can see here, company code VDKM. Okay, this is posting key 31 is nothing but vendor account credit. So हा जो वेंडरचं हे नाव आहे आणि वेंडर अकाउंट. ओके, म्हणजे वेंडर अकाउंट कोड हा 8 आहे. दिस इज द नेम ऑफ द वेंडर. 1050 is credited to vendor. 1050 is credited to vendor. कारण या वेंडरकडून आपण काही सर्व्हिस घेतले. काय सर्व्हिस घेतले? त्याच्याकडून काही ट्रॅव्हल रिलेटेड फॅसिलिटीज किंवा तिकीट्स वगैरे आपण घेतलेले आहे. सो ट्रॅव्हल एक्सपेन्सेस 4 lakhs, 1000 is debited. And along with that, we have to pay him 25 rupees for input CGST and 25 rupees for input SGST. आणि हे जे अकाउंट नंबर इकडे आहेत ते मी जस्ट एक फॉर माय रेफरन्स साईडला लिहून ठेवतो, म्हणजे मला जेव्हा लागेल तेव्हा पटकन. CGST अकाउंट आहे माझा 200501 आणि इनपुट HGST अकाउंट आहे 200502. ओके, ठीक आहे. सो यू कॅन इझिली सी दिस इज द इफेक्ट गिवन. आणि हा टॅक्स कोड इथे दिसतो आपल्याला, टॅक्स कोड V1. कारण हा V1 टॅक्स कोड आपण डिफाईन केला आपण. ओके, आणि हे ट्रान्झॅक्शन ही हा टॅक्स कोड जो आहे त्याची ही अकाउंट की आहे, ही त्याची अकाउंट की आहे. आणि हे ट्रान्झॅक्शन, दिस इज अ टेक्निकल वर्ड ऑफ द SAP. All right, can easily see here. And if I go to display document header, then in that case you can see document type is KR, vendor test 1, the reference is given like this, and AP60, this transaction has been entered yesterday. All right. So याच्यातून आपल्याला समजलं की ओके, म्हणजे आपण एक सर्व्हिसेस घेतल्या ज्या वेंडर कडून 1000 रुपीज मुंबई पुणे ट्रॅव्हलिंग आपण काहीतरी त्याच्याकडून तिकीट घेतलं. ऑलराईट. आणि मग त्याच्यावरती त्यांनी आपल्याला 25 रुपीज CGST आणि 25 रुपीज SGST असं त्या बिलामध्ये ऍड करून दिलं आणि ते इनवॉइस आपण इकडे एंटर केलं. ऑलराईट, ठीक आहे. आता हे 2050 आणि 2050 अकाउंट आहे, हे आपल्या जनरल लेजर मध्ये आहेत. सो आय वॉन्ट टू जस्ट वन्स आय वॉन्ट टू नॅव्हिगेट टू दिस 2 अकाउंट. सो जनरल लेजर रिपोर्ट हा आता बघितलं तो आपण वेंडर रिपोर्ट बघितला FBL1N. जनरल लेजर रिपोर्ट आय हॅव टू गो टू FBL3N. सो \n आय एम सेइंग नाउ, कारण ही स्क्रीन मला नको आहे आता. \n FBL3N. Okay, so general ledger account. Now I want to see simultaneously 2 general ledger accounts. Okay, so I have written here 200501 and 200502, and I'm entering here. Okay, and I want to see their open item position. I want to see their open item position. So execute.
Yes, you can see here. This is input CGST account 200,501. Okay, this was the document entered, document type, and 25 rupees we have paid to the traveling agent for CGST. आता हा आपण आपला असेट समजतोय, कारण आपण आपल्या आउटपुट टॅक्स लायबिलिटी मधून याला मायनस करणार आहोत. सो दिस इज अवर असेट, आणि म्हणून त्याला आपण असेट क्लासमध्ये कॉन्फिगर केलेलं आहे. इथे खाली दिसतोय इनपुट HGST अकाउंट. ओके, सेम अमाउंट 1,000 rupees into 5% comes to 50. 25, 25 is a breakout. ओके, सो हे लक्षात ठेवून द्या की टोटल 50 रुपीज आपण इनपुट टॅक्स आपण देण्यास बांधील आहोत, आणि जो काय आपण सेल करणार त्याच्यावरती आपण आपल्या कस्टमरकडून टॅक्स कलेक्ट करणार, आणि त्या कस्टमरचा कलेक्ट केलेला टॅक्स हा आपल्याला गव्हर्नमेंटला भरायला लागेल. पण त्यावेळेला आपण काय म्हणणार की आम्ही जेव्हा सर्व्हिसेस घेतल्या तर 50 रुपीज टॅक्स आम्ही भरलाय. ओके, म्हणजे सपोज आपण तिकडे एक अस्युम 100 रुपीज टॅक्स कलेक्ट केला असेल आउटपुट टॅक्स म्हणून, तर आपण म्हणणार की आउटपुट टॅक्स आम्ही 100 रुपीज कलेक्ट केलाय, पण इनपुट टॅक्स आम्ही 50 रुपीज पे केलाय. सो अवर लायबिलिटी इज ओनली नेट, दॅट इज 50 रुपीज. हे तुम्हाला मी पहिल्या लेक्चरमध्ये कमीत कमी अर्धा तास समजून सांगितलेलं आहे की इनपुट आउटपुट टॅक्सेशन हे कसं मॅनेज होतं प्रॅक्टिकल लाईफमध्ये सुद्धा आणि SAP मध्ये सुद्धा. आय थिंक दिस इज ओके. नाव आय गो टू कस्टमर मध्ये पण मी एक 1,000 चीच एंट्री एंटर केली आहे. सो \n FBL फाईल, आणि हा जो कस्टमर आहे 1,252, या कस्टमर मध्ये मी एंट्री केली आहे. ओके, ओपन आयटम्स, एक्झिक्यूट. यू कॅन सी हियर दिस इज द एंट्री विच आय हॅव एंटर्ड यस्टरडे. हे जुनी पुराणी आहे आपली 20 ऑगस्टला. ही एंट्री याच्याकडे बघा फक्त. 21 ऑक्टोबर, हे डॉक्युमेंट नंबर 24 आणि ऑल झिरोज आहे. 1120 का, तर 1,000 इज द इनवाइस अमाऊंट आणि 6% टॅक्स, कारण आपण 12% टॅक्स घेतलाय. तो 6% CGST, 6% IGST. सो टोटल टॅक्स 120 आहे. ओके, 1,000 वर 20% कम्स टू 120. तो द ब्रेकअप आपल्याला 60-60 असा दिसणार आहे. ओके, सो आय एम जस्ट ओपनिंग दिस and again going on this column document overview, and hope now it has come quickly. So मध्येच काहीतरी कधीतरी इंटरनेटचा प्रॉब्लेम झाला किंवा त्यांच्याकडून काहीतरी प्रॉब्लेम असेल सर्व्हर मॅनेजर कडून. सो नाउ यू कॅन सी हा कस्टमर आपण डेबिट केलाय 1120, आणि इथे आपण डोमेस्टिक सेल्सला क्रेडिट केलंय. त्याला आपण काही गुड्स विकलेले आहेत, आणि त्याच्यावरती त्या कस्टमरकडून 60 रुपये आपण आउटपुट CGST चे कलेक्ट करणार आहोत, आणि 60 रुपये HGST चे कलेक्ट करणार. थोडक्यात आपण काय म्हणणार, 120 रुपये आपण कलेक्ट केले, 50 रुपये आपण तेव्हा भरले होते. सो 120 मायनस 50, म्हणजे आपली आउटपुट टॅक्स लायबिलिटी ही फक्त नेट टॅक्स पेएबल इज ओनली 70. ओके, सो SAP has given us even that ability also to understand की हाऊ मच अमाऊंट यू हॅव टू ऍक्च्युअली पे. नेट अमाऊंट तुम्हाला किती पे करायची आहे ते सुद्धा आपल्याला एका रिपोर्टद्वारे समजू शकतो. ठीक आहे, सो हे ट्रान्झॅक्शन आपण इकडे बघितलं. ओके, आणि आय विल गो टू द रिपोर्ट नाव. तो रिपोर्ट जो आहे त्याच्यासाठी मी इथे \n SAP इझी ऍक्सेसवर येतो. का SAP इझी ऍक्सेसवर? तर त्याचं कारण असं आहे की हे जे रिपोर्ट्स वगैरे असतात हे डे टू डे जे युजर्स किंवा जे की रोल प्लेयर्स जे असतात त्यांना आपली लायबिलिटी किती आहे बघायचं आहे, त्यांच्यासाठी असतात. त्यामुळे these रिपोर्ट्स आर ऑलरेडी कॉन्फिगर्ड बाय द SAP. ओके, त्याच्यामध्ये जर SAPचा रिपोर्ट आपल्याला थोडासा बघताना थोडा असं वाटेल की हा रिपोर्ट जर अजून सुंदर करता आला असतं तर, अजून चांगला असतं तर, असं कदाचित वाटू शकतं एक्सपिरियन्स लोकांना. पण तसं जर वाटलं मग त्याला ते झेड प्रोग्राम तयार करून घेतात आपल्या SAP पार्टनर्स कडून. म्हणजे त्यांच्या मनासारखा फॉर्मॅट त्यांना दिसला पाहिजे, त्यांच्या मनासारखे त्याच्यामध्ये डिटेल्स दिसले पाहिजेत. पण आपण असं ठरवलंय सुरुवातीपासून की शक्यतो जिथपर्यंत
आपल्याला स्टँडर्ड रिपोर्ट हा उत्तम परफॉर्मन्स देतोय तिथपर्यंत आपण स्टँडर्ड रिपोर्टलाच धरून धरायचं. ओके, म्हणजे एसएपी इटसेल्फ हॅज इन अ व्हेरी अनरिटन मॅनर एसएपी हॅज रिकमेंडेड की शक्यतो तुम्ही झेड रिपोर्टच्या मागे लागू नका. ओके, आम्ही तुम्हाला फॅसिलिटी देतो. झेड रिपोर्ट तुम्ही तुमच्या पार्टनर्स कडून, बिझनेस पार्टनर्स कडून, एसएपी पार्टनर्स कडून तुम्ही बनवून घ्या. पण त्याच्यामध्ये जर काही बग आला, त्याच्यामध्ये जर काही एरर आली, तर इन दॅट केस वी विल नॉट बी ॲट युअर कॉल अँड बेक. एसएपी सेज वी विल नॉट बी ॲट युअर कॉल अँड बेक, म्हणजे तुमच्या पाठीशी आम्ही तेव्हा नसणार. का? जर स्टँडर्ड रिपोर्ट मध्ये तुम्हाला एरर आली तर इट इज अवर फर्स्ट अँड फॉरमोस्ट ड्युटी टू हेल्प यू. बट इफ यू हॅव मेड अ झेड रिपोर्ट फ्रॉम युअर बिझनेस पार्टनर्स, एसएपी पार्टनर्स, आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला एरर आली तर तुम्हाला त्या बिझनेस पार्टनरकडे, एसएपी पार्टनर्स कडेच जावं लागेल. ऑलराईट, असा एक अनरिटन रूल आहे. आपण असं काही त्याला कॉन्स्टिट्यूशन म्हणून म्हणू शकत नाही. सो एसएपी ऑलवेज रिकमेंड की वी हॅव मेड दिस ERP इन अ व्हेरी एक्स्ट्रीमली थॉटफुल मॅनर. ओके, फक्त काही देशांमध्ये काही रिक्वायरमेंट वेगळे असू शकते. त्यांना असं वाटतं की एसएपीचा जो फॉर्मॅट आहे तो थोडासा ट्रॅडिशनल आहे, थोडासा इतकं छान नाही आहे, तर मग आपण आपल्या कन्सल्टंटला हे करायचं आणि कन्सल्टंटला आपला रिपोर्ट आपल्याला कसा पाहिजे तो त्याला द्यायचा आणि अकॉर्डिंगली विल मेक इट. ओके, सो हाऊ कॅन आय फाइंड दिस रिपोर्ट? I can go to accounting, financial accounting, जनरल लेजर. ओके, जनरल लेजर मध्ये मला इथे रिपोर्टिंग दिसतंय बघा. रिपोर्टिंग, रिपोर्टिंग, रिपोर्टिंग मध्ये टॅक्स रिपोर्ट्स दिसत आहेत. आणि टॅक्स रिपोर्ट्स हे एसएपी हॅज गिवन द फॉर्मॅट फॉर टॅक्स रिपोर्ट्स फॉर ऑल दिस कंपनीज. त्याच्यामध्ये इस्रायल आहे, पण आयच्या यादीमध्ये इस्रायल आणि इटली आहे, फक्त इंडिया नाहीये. सो वी कॅन गो टू दिस जनरल. जनरल, what we want to search? Okay, we want to search advance returns for tax on sales and purchases. Advance returns for tax on sales and purchases. So याला पण मी ओपन करतो आणि इथे हा जो फुटबॉल सारखं चिन्ह आहे, एसएपी इझी ऍक्सेस वर फुटबॉल सारखं जे चिन्ह येतं, ओके, दॅट इज अ पॉइंट ऑफ एक्झिक्युशन. आणि आपलं जे IMG स्क्रीन आहे त्याच्यामध्ये ते घड्याळ येतं. ओके, लाईक अ क्लॉक लाईक सिम्बॉल, दॅट इज अ प्लेस टू बी एक्झिक्युटेड. सो ह्या ऍडव्हान्स रिटर्न फॉर टॅक्स ऑन सेल्स अँड परचेसेसला मी डबल क्लिक करतो. येस, सो ऍडव्हान्स रिटर्न फॉर टॅक्स ऑन सेल्स अँड परचेसेस. सो तुम्हाला जर आपल्या कंपनीचा जीएसटीचा टोटल परफॉर्मन्स बघायचा असेल ॲट एनी पॉईंट ऑफ टाइम, कुठल्याही महिन्याचा, तर या पर्टिक्युलर रिपोर्टने आपण जायचं. इथे वरती मला ट्रान्झॅक्शन कोड पण दिसतोय बघा, तुम्ही लिहून घ्या पटकन तो. वरती इथे दिसतोय बघा, S_ALR 8701237. S_ALR_8701237 हा ट्रान्झॅक्शन कोड आहे. हा तुम्ही लिहून घ्या, इम्पॉर्टंट ट्रान्झॅक्शन कोड आहे. त्याच्यापेक्षाही तो जो पाथ आहे तो जास्त लक्षात ठेवायचा, म्हणजे आपल्याला जास्त चांगलं. आणि ट्रान्झॅक्शन कोड असा एवढा लांब लचक असेल तर कदाचित आपण तो गडबड करू शकतो त्याच्याशी. सो इथे कंपनी कोड आहे आपला VD CAM. फिस्कल इयर आहे 2024 आणि पोस्टिंग डेट आय एम रायटिंग 1 एप्रिल टू आजचापर्यंत 22 ऑक्टोबर. बाकी पण इकडे काही पॅरामीटर्स आहेत, पण सध्या आपण जनरल सिलेक्शन्स मध्ये जाऊया आणि देन एक्झिक्यूट. एक्झिक्यूट केल्यानंतर यू कॅन सी हिअर सिस्टम इज गिव्हिंग अस. पहिल्यांदा आपल्याला आउटपुट टॅक्स ची इन्फॉर्मेशन मिळते. हे बघा, हे डॉक्युमेंट नंबर मगाशी मी रीड केलं होतं, 24 ऑल 0. ओके, हा आउटपुट टॅक्स हा आपला A1 आणि
इनपुट टॅक्स येतो V1 कोड, आपण टॅक्स कोड काल डिफाईन केलेला आहे. ओके, हा ही आपली अकाउंट की आहे. इथे ट्रान्झॅक्शन म्हटलंय, ट्रान्झॅक्शन इज इक्वल टू अकाउंट की, हे पण आपण डिस्कस केलेलं आहे. सो त्या कस्टमरला जो आपण सेल केलाय तो 1000 रुपीजचा आहे. या 1000 वर 6% हा आउटपुट CGST आहे. आणि 1000 वर 6% इनपुट, सॉरी नॉट इनपुट, आउटपुट SGST आहे. ऑलराईट, म्हणजे 1000 हे 2 वेळा सेल नाही केलं, एकदाच केलेलं आहे. असं इथे बघताना वाटतं की 1000 म्हणजे 2000. ते फक्त एक इन्फॉर्मेशन पर्पज साठी आहे की 1000 सेल अमाऊंट आहे, त्याच्यावरती 6% हा आउटपुट CGST आहे. त्यामुळे टोटल अमाऊंट 1060 झाली. आणि इथे 1000 प्लस 6% इज व्हॉट, आउटपुट SGST. ओके, म्हणून टोटल अमाऊंट ही ऍक्च्युली 1160 झाली. आय थिंक आपण तीच बघितली होती मगाशी. या 1160 हीच अमाऊंट आपण बघितली होती. ऑलराईट, 1160 हीच अमाऊंट आपण बघितली होती. सो हा रिपोर्टचा हा एक पहिला पार्ट झाला. दिस इज द सेकंड पार्ट ऑफ द रिपोर्ट. ओके, हा सेकंड पार्ट मध्ये इथे ना, इथे आउटपुट टॅक्स रेट दिसत नाही बघा. इथे रेट दिसत नाहीये, पण बाकी सगळे डिटेल्स दिसतात. कंपनी कोड, which period, which year, posting date, document number, which customer, what was the tax code, what is the account key, what was the amount on which this tax is calculated. So this amount, same amount is quoted 2 times. Okay. And now in the second part of the report, we can see it very clearly says output tax is total 12%. Okay, but 6% is CGST and 6% is SGST. So on 1000 we calculate 6%, which is 60. So output tax is 60, and on 1000 we calculate output SGST. Okay, so that is 60, and therefore it becomes, total becomes 120. ओके, परत सांगतो, हे 1000 प्लस 1000 2000 नाहीये, ते एकच 1000 अमाऊंट आहे. ओके, सो 1000 वर टोटल 12% घेतलं तर 120 रुपये येतात. ते 120 रुपयाचा ब्रेकअप असा आहे, 6% इज पेएबल टू सेंट्रल गव्हर्नमेंट अँड 6% इज पेएबल टू स्टेट गव्हर्नमेंट. ओके, हा सेकंड पार्ट आहे रिपोर्टचा, त्याच्यामध्ये आउटपुट टॅक्स रेट वगैरे कॅल्क्युलेट केलाय. नाव वी कम टू इनपुट टॅक्स. हा, त्या इनपुट टॅक्स मध्ये पण तसंच आहे बघा. पहिल्या पार्टमध्ये टॅक्स रेट वगैरे काय नाहीये. ओके, इट क्लिअरली सेन्स दिस इज द कंपनी कोड, दिस इज द पिरियड, इयर, पोस्टिंग डेट, दिस इज द डॉक्युमेंट नंबर, वेंडर इज टेस्ट 1 वेंडर, V1 हा टॅक्स कोड आहे, दिस इज द अकाउंट की म्हणजे ट्रान्झॅक्शन, ही अमाऊंट आहे परचेसची, त्याच्यावर 2.5% इज 25. ही पण 1000 परचेसची जी अमाऊंट आहे ही आणि ही दोन्ही सेम आहे. त्याच्यावरती 2.5% हा SGST आहे. सो CGST 25, SGST 25, टोटल 50. म्हणजे थोडक्यात 120 रुपये आपण कलेक्ट केले कस्टमर कडून आणि 50 रुपीज आपल्या सप्लायरला आपण दिले. याचा अर्थ 70 रुपये इज बाय नेट लायबिलिटी. 120 मायनस 50, 70 रुपये इज बाय नेट लायबिलिटी. सो आपण हे आता GSTचं रिटर्न भरताना आपण त्या रिटर्न मध्ये जे काही काही कॉलम्स असतात तिकडे आपण म्हणणार आउटपुट टॅक्स लायबिलिटी 120 मायनस सेट ऑफ इनपुट टॅक्स लायबिलिटी इज 50. सो नेट अमाऊंट पेएबल इज, यू कॅन सी हिअर, नेट अमाऊंट पेएबल. इथे बघा, हे जे कॅल्क्युलेशन आहे हे फायनल कॅल्क्युलेशन आहे. नेट अमाऊंट पेएबल 70 असं आपल्याला दिसणार इकडे. इथे थोडंसं आधी खेचतो बाजूला. या ओके, नेट अमाऊंट पेएबल. ओके, हा त्याचाच पार्ट आहे, अजून खाली यायला लागेल मला. So amount to be paid over to whom? Government.
ओके, इज हाऊ मच 120. आणि त्याच्यातून डिडक्टिबल अमाऊंट किती म्हणजे सेट ऑफ 50. सो फायनल अमाऊंट पेएबल इज 70, है ना. बॅलन्स इन रिपोर्टिंग करन्सी म्हणजे INR, ही बॅलन्स अमाऊंट आपल्याला 120 रुपीज आपल्याला गव्हर्नमेंटला भरायचे, असं त्याचा एकंदरीत अर्थ होतो. म्हणजे हा जो रिपोर्ट आहे तो असं बऱ्याच वेळा रिपिटेशन करतो असं आपल्याला दिसतो. इकडे बघा, हे थोडं ते वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये आलं इथे. इनपुट टॅक्स 5%, इनपुट टॅक्स 5%, आउटपुट टॅक्स 12% वगैरे. आता इथे क्लिअर कट त्यांनी हिशोब मांडला की 120 रुपीज आपण कलेक्ट केले, 50 रुपीज आपण पे केले परचेस करताना, आणि त्यामुळे 70 रुपये ही आपली लायबिलिटी आहे बॅलन्स इन रिपोर्टिंग करन्सी. त्यामुळे हे असा थोडक्यात आपण बघताना आपण म्हणजे कमीत कमी मी ज्याला पहिल्यांदा बघितलं तर माझं पण इम्प्रेशन एवढं चांगलं झालं नाही. मला असं वाटतं की हा रिपोर्ट जरा थोडक्यात कम्पॅक्ट केला असा, अजून कम्पॅक्ट केला असा आणि छानपैकी असं आपल्याला पटकन आकलन झालं असतं की किती बरं झालं असतं. त्यामुळे साधारण हे अशीच भावना बऱ्याच लोकांची असते आणि म्हणून ते झेड प्रोग्राम लिहून घेतात. ऑलराईट, पण ठीक आहे, हा फक्त एक रिपोर्ट आहे. त्या रिपोर्टच्या बाबतीत जर प्रोग्राम प्रत्येक कंपनीने आपल्या रिक्वायरमेंटनुसार बनवून घेतलेला असेल तर त्याच्यामध्ये काही गुन्हा नाही आहे. ती त्यांची रिक्वायरमेंट बेस्ट कशी फुलफिल करता येईल याचा विचार करून हे केलेलं असतं. ओके, या 3 गोष्टी तुम्हाला मी दाखवल्या. ओके, आता इथे हा जो टॅक्स कोड आपण जो घेतलाय ना, हा टॅक्स कोड V1 फॉर इनपुट आणि A1 फॉर आउटपुट. आता काय गमत झाली की ते टॅक्स कोड आपण डिफाईन केलं मागच्या वेळेला, पण मी जेव्हा FB60 एंटर करायला गेलो आणि FB70चं ट्रान्झॅक्शन एंटर करायला गेलो तर त्या टॅक्स कोडच्या ड्रॉपबॉक्समध्ये मला आपण क्रिएट केलेले टॅक्स कोड हे दिसतच नव्हते. आपण क्रिएट केलेले टॅक्स कोड हे मला तिथे दिसले नाही. सो आय वॉज वरीड की असं कसं झालं. आपण तर डिफाईन केलंय, सेव्ह केलंय, एव्हरीथिंग इज ओव्हर, बट सिस्टीम सेज, SAP सेज की असं जर झालं तर यू हॅव टू डू वन थिंग. ओके, त्याच्यावरती एक मोठा ब्लॉग आहे, मी तुम्हाला तसं तुमच्या व्हॉट्सअप चॅटवर पाठवून देईल. तो ब्लॉग आफ्टर द एंड ऑफ दिस लेक्चर. त्याच्यावरती एक ब्लॉग आहे SAPचा. ओके, व्हॉट SAP has said की इन दॅट केस जर तुम्हाला तिकडे तुमचा टॅक्स कोड तुम्ही जो डिफाईन केलाय तो जर ड्रॉपबॉक्स मध्ये दिसला नाही तर यू गो टू OBZT. OBZT नावाचा ट्रान्झॅक्शन कोड आहे. ओके, सो आता इथून मी बाहेर पडतो. सो आय विल राईट \N OBZT. OBZT हा ट्रान्झॅक्शन कोड आहे. सो इट आस्क फॉर कंट्री, सो विल से इंडिया. कंटिन्यू. आणि याचं टायटलच काय बघा, याचं टायटल आहे चेंज व्ह्यू टॅक्स कोड सिलेक्शन फॉर ट्रान्झॅक्शन्स. चेंज व्ह्यू टॅक्स कोड सिलेक्शन फॉर ट्रान्झॅक्शन्स. म्हणजे तुमचं डिफाईन केलेलं टॅक्स कोड जर तुम्हाला तुमच्या FB60च्या स्क्रीनवर दिसत नसेल तर इकडे न्यू एंट्रीजला जायचं. सो मी जेव्हा इथे पहिल्यांदा बघितलं ना तर मला फक्त F1, F2, F3, F4 दिसले. मग मी न्यू एंट्रीजवर गेलो, इथे A1 लिहिलं या कॉलम मध्ये, आणि इथे हे जे सिलेक्शन आहे ते रेलिव्हंट फॉर ऑल ट्रान्झॅक्शन्स काय दिसतंय मला तिकडे. रेलिव्हंट फॉर ऑल ट्रान्झॅक्शन्स, फायनान्शियल अकाउंटिंग इनवाइस रिसिप्ट, फायनान्शियल अकाउंटिंग आउटगोईंग इनवाइस, इनवाइस व्हेरिफिकेशन. सो आपल्यासाठी रेलिव्हंट फॉर ऑल ट्रान्झॅक्शन्स म्हणजे हा जो टॅक्स कोड आहे तो कुठलंही ट्रान्झॅक्शन जरी आलं ओके माझ्या कंपनी कोडमध्ये तरी हा टॅक्स कोड मला वापरता यायला पाहिजे. उगाचच आपण आपल्याला स्वतःला लॉक करून घ्यायचं नाही, स्वतःला बेड्या ठोकून घ्यायचं नाही, अनलेस अनटिल तसं आपल्याकडे काही सुप्रीम रिझन असेल तर. सो वी आर सेइंग की नाही, कुठलंही ट्रान्झॅक्शन जरी आलं तरी याच्यासाठी मला हा A1 कोड मला वापरता आला पाहिजे. आणि मग मी हे सेव्ह केलं. मग परत एकदा न्यू एंट्रीजवर गेलो आणि इथे V1 मी एंटर केला. ओके, म्हणजे ऑफकोर्स ही नवीन इथे एक लाईन येते त्याच्यावरती V1 एंटर केलं आणि रेलिव्हंट फॉर ऑल ट्रान्झॅक्शन्स. ओके,
सो तुम्ही पण लक्षात ठेवा की सपोज टॅक्स कोड डिफाईन केल्यानंतर जर टॅक्स कोड तुम्हाला त्या ड्रॉपबॉक्स मध्ये दिसला नाही, तर इन दॅट केस यू हॅव टू कम टू दिस ट्रान्झॅक्शन कोड OBZ आणि न्यू एंट्रीजवर जाऊन तुमचा टॅक्स कोड डिफाईन करायचा, मग तो तिकडे दिसायला लागतो. ठीक आहे. चलो आता मी तुम्हाला दोन एंट्रीज करून दाखवतो, दोन डॉक्युमेंट एंटर करून दाखवतो. ह्याची अमाऊंट किती होती? 1000 ना. ठीक आहे, मग आपण एक काम करू, आपण 5000 करूया. 5000 परचेस, 5000 सेल्स. सो /N FB60, व्हेंडर नंबर 8 आपण ठरवलंय. हा मात्र हा व्हेंडर नंबर 8 मध्ये ना, व्हेंडर नंबर 8 मध्ये आपण पेमेंट टर्म्स घेतलेले आहेत, नाही का? पेमेंट टर्म मला कॅन्सल करायचे, नाही तर मग ते कॅश डिस्काउंट वगैरे सगळं कॉम्प्लिकेटेड होणार. रेफरन्स मध्ये रायटिंग रेफरन्स समथिंग लाईक टेस्ट टेस्ट. मी काय अमाऊंट घेतली? 5000 ना. सो 5000च्या 5% म्हणजे 250. सो 5250. कारण ही अमाऊंट मी म्हणतोय, एवढी अमाऊंट मला व्हेंडरला द्यावी लागेल. 5000 इज द इनवाइस अमाऊंट आणि 5000 वर 5% म्हणजे 250, 250. सो 5250 एवढे मला व्हेंडरला द्यावे लागतील. ओके, नाव लिसन व्हेरी केअरफुल. कॅल्क्युलेट टॅक्स हा इंडिकेटर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. कॅल्क्युलेट टॅक्स हा इंडिकेटर सिलेक्ट करायचा आहे. आणि मी मगाशी जे म्हणत होतो ना, ट्रान्झॅक्शन कोड OBZ, ते मी इथे असं क्लिक केलं होतं आणि मला फक्त हे F1, F2, F3 आणि F4 ही चारच मंडळी तिकडे दिसली होती. माझा A1 आणि V1 मला दिसलं नव्हतं आणि म्हणून मी त्या OBZ मध्ये जाऊन न्यू एंट्रीजवर क्लिक करून त्या दोघांना तिकडे त्या क्लबमध्ये ऍड केलं होतं. ऑलराईट. सो नाऊ आय एम डुईंग अ ट्रान्झॅक्शन ऑफ परचेस. सो परचेस मध्ये माझा इनपुट टॅक्स 5% दिसतोय बघा इकडे. हा V1 टॅक्स कोड आपण डिफाईन केला लास्ट टाइम. ओके. सो परचेस करताना V1 आणि सेल करताना A1. चलो इथपर्यंत मी केलं. टेस्ट टेक्स्ट मध्ये टेस्ट इनवाइस काहीतरी लिहायचं म्हणून लिहितोय मी. ओके, रिअल लाईफ मध्ये आपण ऍक्च्युअल डिस्क्रिप्शन लिहायचं. आपला GL अकाउंट 4 lakhs. ओके. हा, आता आता मगाशी मी म्हटलं आपण मुंबई पुणे ट्रॅव्हल केलं. ओके, आता आपण काय केलं? मुंबई दिल्ली ट्रॅव्हल केले आणि विमानाने केले. मुंबई दिल्ली ट्रॅव्हल केलंय, विमानाने केलंय, त्यामुळे 5000 रुपीज आपल्याला एअरलाईन त्या आपल्या ट्रॅव्हल एजंटला द्यावे लागणार. सो 5000 आय एम रायटिंग. 5000 वर 250 मगाशी मी ऍड केले 5%. आणि इथे वेंडरला क्रेडिट देताना मी 5250 दिलं. पण आता इथे मला फक्त 5000 लिहावं लागेल, कारण मी कॅल्क्युलेट टॅक्स हा इंडिकेटर सेट केलाय आणि टॅक्स कोड काय आहे ते पण सिस्टीमला सांगितलेलं आहे ना. तो सिस्टीम गुमान 250 रुपये टॅक्स कॅल्क्युलेट करणार आहे आपने आप. ओके. आता हा एक्सपेन्स असल्यामुळे मला कॉस्ट सेंटर इथे मेन्शन करावं लागेल. सो कॉस्ट सेंटर मध्ये इथे थोडं नॅव्हिगेट करतो मी आणि कॉस्ट सेंटर मध्ये आपलं ते गरीब बिचारा आपलं जे कॉस्ट सेंटर आहे HR, ते HR ला मी इथे इन्व्हॉल्व करतो. ओके, म्हणजे मला ते बाकीचं मग प्रॉफिट सेंटर किंवा ते बिझनेस एरिया वगैरे याची जायची गरज नाहीये. ओके, ते आपण ऑलरेडी केलेलं आहे, बऱ्याच वेळा केलेलं आहे. त्यामुळे मी ते आता फक्त HR हे कॉस्ट सेंटर घेतो आणि इथे मी एकदा एंटर करतो. एंटर केल्यानंतर इथे वरती जर मला हे आता रेड आलेलं आहे, हे बघा आता बॅलन्स 5250 दिसतोय आणि 250 दिसतोय. 5250 इथे घेतलं. हा ठीक आहे, मी एंटर करतो, मग बघूया. एंटर एंटर. येस. थोडा त्रास दिला त्यांनी, पण तो एंटर एंटर करत मी
आला आता बॅलन्स इकडे 0 आला आणि बघा हरी झेंडी लागली इकडे, है ना. ग्रीन सिग्नल आला म्हणजे बॅलन्स इक्वल 0. ओके. आता इथे मी सिम्युलेट करतो आपण. सिम्युलेट करतो. सिम्युलेट. हा वॉर्निंग मेसेज आहे, टॅक्स कॅटेगरी, टॅक्स अकाउंट रॉंग वगैरे. सो याला मी एंटर करतो. सो नाव यू कॅन सी द एक्सपेक्टेड रिझल्ट. टेस्ट सप्लायर इज क्रेडिटेड विथ 5250. Travel expenses is debited with 5,000. Input CGST is debited with 125 and input SGST is debited with 125. बरोबर आहे. अजून त्याला डॉक्युमेंट नंबर येणार आहे कारण आपण फक्त सिम्युलेट केलंय. पोस्ट केल्यानंतर डॉक्युमेंट नंबर अपने आप आने वाला है. ओके. कॅल्क्युलेट टॅक्स आपण याला सिलेक्ट केलेला आहे त्यामुळे ते अस्पष्टपणे आपल्याला तो टिक मार्क दिसतोय. ऑल राईट. यू कॅन हॅव अ लुक ॲट इट इन अ व्हेरी व्हेरी प्रॉपर मॅनर. सप्लायरला आपण क्रेडिट केलं. ट्रॅव्हल एजंटला 5,250 आपल्याला द्यावे लागणार. 5,000 रुपये मुंबई पुणे, नॉट मुंबई पुणे, मुंबई दिल्ली रिटर्न तिकीट आहे एअरचं. आणि त्याच्यावरती आपल्याला 250 रुपये टॅक्स द्यायला लागणार. सो इनपुट CGST 125 आणि SGST 125. आय थिंक दिस इज ओके. मी पोस्ट करतो. मोस्टली पटकनच होतं पण हे काहीतरी कुठेतरी टेक्निकल प्रॉब्लेम आलेला असतो. ते फिरतोय बघा बाजूला. काय ना, अशा वेळेला हातबल होऊन बघत बसायचं आणि कधी होईल ते वाट बघायची. तो प्रार्थना करायची हे अबॉर्ट झालं नाही पाहिजे. अबॉर्ट झालं तर ही सगळी मेहनत फुकट जाते, परत एंटर करावं लागतं. तर एकदा हे सेटिंग समजलं का मग आपल्याला आता जसं आपण 5% आणि 12% साठी केलं तसं मग जसं तुम्हाला माहिती आहे 18% आणि 28% असे याचे दोन रेट आहेत. ते पण आपल्याला त्याच्यामध्ये कॉन्फिगर करता येतील. त्याप्रमाणे पण आपल्याला पुढे आणि मग त्याचा पण रिपोर्ट बघता येईल.
बहुत इंतजार करवा रहा है। जास्त ताणलं का तुटलं जातं असं आपण म्हणतो ना मराठीत, तसं आहे. जास्त वेळ ते जर असं करतं की नखरं दाखवत असेल. एनिवे, पण आपलं जे काय उद्देश होता तो सफल झालाय. तुम्हाला मी ट्रान्झॅक्शन जे एंटर केलं ते दाखवलं, त्याचा रिपोर्ट पण दाखवलाय. ओबी झेड आय काय झेड टीप का म्हणून दाखवलं काय असतं ते. डिफाईन टॅक्स कोड्स फॉर ट्रान्झॅक्शन असं त्याचं टायटल होतं. आपण टॅक्स कोड डिफाईन केला आणि त्या ड्रॉप बॉक्स मध्ये दिसला नाही, त्याला तिकडे आपण न्यू एंट्रीज करून ऍड करायचं, मग तो दिसायला लागतो तिकडे. ओके, ते बराच वेळ झालंच नाही. सो मी परत रिसाइन केलंय, क्लोज केली सिस्टीम आणि परत रिसाइन केलंय. सो अगेन आय एम रेकॉर्डिंग FB60. So this is 8 reference test. Amount is 5250. कॅल्क्युलेट टॅक्स इंडिकेटर सिलेक्ट करायचा, इथून V1 घ्यायचा 5%. टेक्स्ट मध्ये टेस्ट इनवाइस, दिस इज 4 lakhs. ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस, दिस इज 5000. आणि इथे कॉस्ट सेंटर मध्ये आय एम टेकिंग, HR. ओके, एकदा एंटर करतो. येस, नाव दिस हॅज कम ग्रीन. ओके, सो परत एकदा सिम्युलेट करतो. एंटर, सिम्युलेट आणि पोस्ट. येस, नाव इट इज पोस्टेड. Now it is posted. 16,000,28 was posted in company code BDKM. Okay. So I go to more document. Sorry. I go to more document and display. Okay. So you can easily see now. Vendor 8 is credited with 5250. For traveling expenses are debited with 5,000. Input CGST 125. Input HGST 125. Okay. So now I'll record for the same amount, but for customer. The customer is 1,00252. So \n पाहिजेशील तर आपण याला FBL 3N मध्ये बघून घेऊया. FBL 1N मध्ये \n FBL 1N सप्लायर 8. हा, मगाशी आपल्याला जे दिसलं त्याच्या व्यतिरिक्त आता 5250 पण दिसणार. या 5250 मी डबल क्लिक करतो. कॉलम डॉक्युमेंट ओव्हरव्ह्यू. Can see clearly the same entry. Okay. So now I can do one more thing. I can go to \n FBL 3N to see this CGST and HGST account. So \, करून 200,501 मगाशी आपण घेतलं होतं.
आणि 200,502 BD cam open items. ओके, यू कॅन सी नाव दिस. मगाशी फक्त आपल्याला 25 दिसलं होतं. सो 5,000 वर आता आपल्याला 125 पण दिसतंय इकडे, 125 पण दिसतंय. आणि इनफॅक्ट इट सीम्स, इट अपियर्स की हे 125 दोन डॉक्युमेंट पोस्ट झाले तिकडे, 27 आणि 28. इनपुट IGST मध्ये सुद्धा एकंदरीत हा इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे. तो जरी हे लेक्चर बंद झालं, ते वारंवार बंद होते बघा. अजून पाऊस चालू आहे ना, तर पाऊस पडतोय बाहेर, त्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो, तुम्हाला माहिती आहे. इंटरनेट तर ओके आहे. कमीत कमी माझं सेलचं ट्रान्झॅक्शन एंटर झालं तरी पण हे आपण संपू शकू. ओके, सो मी आता पहिल्यांदा विदाउट वेस्टिंग अ सिंगल मिनिट FD60 नाही 60 झालं, 70. हा कस्टमर आहे 1252. रेफरन्स परत टेस्ट अमाऊंट आपण काय घेऊ याची. मी मगाशी म्हणालो 5,000 आणि 5,000च्या 12%, 12,560 है ना, 5,000च्या 12%. सो 5,600. 5,600 कसं, 5,000 इज द बेस अमाऊंट आणि 12%, 12,560 म्हणजे 600 रुपये टॅक्स. ओके, बाकी इथे कॅल्क्युलेट टॅक्स करायचं आणि इथे जायचं आणि A1 सिलेक्ट करायचं. आउटपुट टॅक्स 12%, आउटपुट टॅक्स 12%, टेस्ट इनवाइस. ओके, कम डाऊन इयर. आपला रेव्हेन्यू अकाउंट म्हणजे 3 lakhs आहे. आपला रेव्हेन्यू अकाउंट तुम्हाला माहिती आहे, 3 lakhs. इथे अमाऊंट टाकतो मी 5,000 आणि इथे हे सेल्स असल्यामुळे मला प्रॉफिट सेंटर आय हॅव टू मेन्शन हियर. सो प्रॉफिट सेंटर आपलं ऍपल एंटर करतो एकदा. येस, यू कॅन सी बॅलन्स हॅज बिकम 0. सो याचा अर्थ इथे कॅल्क्युलेट टॅक्स आणि हा कोड आपण सिलेक्ट केला तर सिस्टीम 600 रुपये टॅक्स सिस्टीमने कॅल्क्युलेट केला, म्हणून तर इकडे डेबिट इक्वल टू क्रेडिट आलं. त्याला पटकन मी सिम्युलेट करतो. इंटरनेटचा राग रंग बरोबर दिसत नाहीये. येस, यू कॅन सी टेस्ट कस्टमरला आपण 5,600 डेबिट केलं, डोमेस्टिक सेल्सला आपण क्रेडिट केलं आणि आउटपुट CGST आणि आउटपुट HGST 300 रुपये, 300 आणि 300 आपण 600 रुपये कलेक्ट केले या कस्टमरकडून. है ना, म्हणजे तो पैसे देणार तेव्हा आपण ते कलेक्ट करणार त्याच्याकडून. सो 300 अधिक 300 असे आपण त्याच्याकडून कलेक्ट करणार आहोत. ओके, सो पोस्टिंग की 1 इज नथिंग बट डेबिट टू कस्टमर, 50 इज नथिंग बट आवर फेमस GL अकाउंट क्रेडिट इनकम, आणि दिस इज नथिंग बट 50 is nothing but output tax liability is credited and this is also credited. ओके, आता मी पोस्ट करतो पहिल्यांदा.
Thank you. This is already posted 240001. So I'll go to more with the document and simulate. Not simulate, sorry. I have to take display. Yes. ओके, ठीक आहे. आता एकदा मी तो रिपोर्ट एक्झिक्यूट करतो. आय थिंक मगाशी आपल्याला ते बराच वेळ थांबायला लागलं होतं, तेव्हा ते इनवॉइस पोस्ट झालं होतं. परत मी पोस्ट केलं, सो डबल पोस्टिंग झालं असं मला वाटतंय. म्हणून मी एकदा चेक करतो FBL1N मध्ये जाऊन. FBL1N 5250 डबल पोस्ट झालंय का मला बघायचं. 8 हो, डबल पोस्ट झालंय बघा. 5250 डबल पोस्ट झालंय. त्याच्यामुळे आपल्याला आता हे रिपोर्ट मध्ये दिसणार आहे. है ना, मगाशी मी ते बराच वेळ थांबलो होतो. इनफॅक्ट नंतर मी मध्ये रेकॉर्डिंग बंद केलं, त्याच्यानंतर पण माझी 10 मिनिटं गेली. मग मी ते क्लोज करून टाकलं आणि देन आय साइन इट अगेन. सो मगाशी ते ऍक्च्युली ते फिरत होतं, है ना, ते असं गोल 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 फिरत होतं. त्यावेळेला ते पोस्ट झालं होतं, पण ते आपल्याला दिसलं नाही पोस्टिंग झालेलं. पण यू कॅन सी डेट इज 22 ऑक्टोबर. दिस इज ऑल्सो 22 ऑक्टोबर. हे 27 डॉक्युमेंट आपल्याला दिसलं नव्हतं पोस्ट होताना, हे दिसलं होतं मात्र आपल्याला. ओके, सो कुठला हा अकाउंट आहे? आउटपुट टॅक्स लायबिलिटी अकाउंट. ओके, आता आपण डायरेक्ट रिपोर्ट मध्येच बघूया. रिपोर्टचा ट्रान्झॅक्शन कोड आहे \n S_A ला _8701237. Company code is BDCAM. Company code is BDCAM. Fiscal year or financial year is 2024. Posting date is from 1st April to आज तक and execute. Yes, now you can see. Okay, you can see here. This was 1000. आधी परचेस केलं होतं. हे 5000 आहे. याच्यावरती टोटल 720 रुपये टॅक्स आपण पे केलेला आहे वेंडरला, है ना. इनफॅक्ट दिस इज कस्टमर अकाउंट. सॉरी, दिस इज कस्टमर अकाउंट. आपण सेल केलाय. ऑलराईट, आपण सेल केलेला आहे. 1000 आधी केला होता, त्या 1000 वर आपण 120 रुपये कलेक्ट केले होते. आत्ता आपण 5000 केला. 5000 वर 6% CGST 300 आणि 5000 वर 6% HGST 300. सो दॅट वे वी हॅव कलेक्टेड टोटल 720. अगदी साधा हिशोब बघत असेल तर आधी आपण 1000 रुपये सेल केला होता काल. आज आपण 5000चा केला. टोटल 6000चा सेल झाला, है ना. सो 12 × 6 म्हणजे 720. 1272. 1272 म्हणजे 720 आपण आउटपुट टॅक्स कलेक्ट केला, बरोबर. आणि आता इथे पुढे त्या आउटपुट टॅक्सचं अजून एक प्रेझेंटेशन 720. इथे आता हे इनपुट, हे पण आउटपुट टॅक्सच आहे. ओके, हे परत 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 जे दिसतंय ते मगाशी जे 250 आलं होतं ते 125 असं करून आलंय. पण फायनल अमाऊंट यू कॅन सी नाव 22,550 आणि 22,550. अमाऊंट पेएबल किती असणार? हो डाऊन. येस. आता काय झालं की आपला लिसन येस, आपण 720 रुपये टॅक्स कलेक्ट केला, कारण 6000चा सेल केला.
6,000चा सेल केला, 12% टॅक्स आहे. सो 1272 720 रुपये आपण आउटपुट टॅक्स देण्यास बांधील आहोत. पण आपण काय म्हणतोय की आम्ही 11,000 रुपयाचा परचेस केला. 11,000. 1,000चं काल मी केलं होतं आणि 5,000चं मला आज एकच करायचं होतं, पण ते मध्ये आपली सिस्टीम अडकली, त्यामुळे ते पोस्ट झालं. ते आपल्याला नंतर समजलं, म्हणून मी परत ते, आणि आय वॉज नॉट डुईंग दॅट, सो म्हणून मी एक पोस्ट केलं. सो टोटल 11,000चं पोस्ट झालं. 11,000 वर 5% कम्स टू 550, है ना. तो 720 रुपये आउटपुट टॅक्स पेएबल, 550 रुपये इनपुट टॅक्स रिकव्हरेबल. तो याच्यातून आपण तो सेट ऑफ करणार आणि गव्हर्नमेंटला 170 रुपये आपण भरणार. दॅट्स ऑल. थँक यू व्हेरी मच. ओके. इफ एनीवन wants to join with me for S4 HANA ग्लोबल सर्टिफिकेशन ट्रेनिंग प्रोग्राम, तो त्याचे डिटेल्स मी तुम्हाला इथे देतो. हा एक सेल्फ पेस रेकॉर्डेड प्रोग्राम असणार आहे. त्याच्यामध्ये जरी सेल्फ पेस असला तरी प्रत्येक आठवड्यामध्ये मी 2 वेळा पर्सनली भेटणार, 4-4 तास, म्हणजे 2-2 तास. आणि आत्ताचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचं टोटल 100च्या वरती लेक्चर होणार आहे. तर ते 88 लेक्चर झालेली आहेत. अजून 1 लेक्चर बाकी आहे. त्याच्यानंतर जवळजवळ 25 लेक्चर्स विल बी कंडक्टेड फॉर क्वेश्चन अँड आन्सर्स. आणि ही मुलं डिसेंबर एक्झाम डिसेंबरमध्ये एसएपी एक्झाम देणार आहेत, ग्लोबल सर्टिफिकेशन. सो ज्यांना इंटरेस्ट असेल, म्हणजे ज्यांनापेक्षा मी असं म्हणेन की जो आपल्या करिअरसाठी जागरूक आहे, जो आपल्या करिअरसाठी अत्यंत जागरूक आहे, मग तो FY BCom मधला मुलगा असो, SY BCom मधला मुलगा असो, TY मधला असो, MCom वाला असू दे, कुठल्याही फील्ड मधला असू दे, कुठल्याही स्टँडर्डचा असू दे, किंवा इवन आता एसएपी मध्ये काम करणारा पण असू दे, पण ज्याला आपल्या हुद्द्यावरून सतत पुढे सरकायचं आहे आणि एसएपी सर्टिफिकेशन केल्यानंतर एक चांगलं ज्ञान प्राप्त करायचंय, चांगलं रिस्पेक्टफुली जॉब आपल्याला मिळाला पाहिजे, असं आपली एक इच्छा असते प्रत्येकाची. सो दे शुड कॉन्टॅक्ट मी ऑन दिस नंबर. ओके, दिस इज माय नंबर. If I don't pick up, you can WhatsApp me. This is my name. Okay. So I expect every needy student, if he try to talk to me, I will not make him unhappy. काही प्रॉब्लेम्स असतील, अडचणी असतील, त्या मी समजून घेतो. ओके. त्यामुळे मोकळेपणाने संवाद साधून, पहिल्यांदा बोलून, आपली एक्झॅक्टली काय निकड आहे, गरज आहे, हे सांगून, आपण लवकरच ज्यांची इच्छा आहे मनापासून अभ्यास करायची, आणि याच्यामध्ये प्रचंड मेहनत आहे, त्यामुळे हे असं बघायला गेलं तर आपण करून बघूया वगैरे अशा लोकांचं काम नाहीये. ओके. ज्यांच्याकडे अशी इच्छाशक्ती आहे की मला हे करायचंय, केल्यानंतर मी हे क्वालिफिकेशन माझ्या मागे सावलीसारखं उभं राहील आणि पुढच्या काही वर्षामध्ये माझं एक स्टेटस निर्माण झालेलं असेल, तिकडे बघून मला खूप अभिमान वाटेल की मी ही डिग्री किंवा हे जे सर्टिफिकेशन आहे हे मी केलेलं आहे. ऑलराईट. सो बेस्ट लक फॉर ऑल अँड गुड बाय, गुड नाईट.